नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल, आज आपण करणार आहोत बांगडा फ्राय। तर पारंपरिक मालवणी पद्धतीने हा बांगडा आपण फ्राय करणार आहोत। तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया। तर बांगडा फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते। इथे मी 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून मी कोकमाचा आगळ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, लसूण मी चॉप करून घेतलेला आहे बारीक एकदम, हाफ टीस्पून इथे मी हळद घेतलेली आहे, हाफ टीस्पून जिरा पावडर, हाफ टीस्पून धने पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, हाफ लिंबू, चवीनुसार मीठ आणि इथे मी 2 मालवणी बांगडे घेतलेले आहेत। त्यांना मी स्वच्छ धुवून तुम्ही बघू शकता उभ्या चिरा मारून घेतलेले आहेत 4, जेणेकरून आपला मसाला आतपर्यंत जाईल। तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया। तर आता आपण सगळे मसाले एकत्र करून घेऊया। इथे मी जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता मसाले ॲड करते। लाल तिखट, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ आता इथे आपण ॲड करून ते प्रॉपर मिक्स करून घेणार आहोत। आता इथे मी थोडासा कोकमाचा आगळ ॲड करते। तुमच्याकडे जर कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही सुद्धा कोकम घेऊन ते कोमट पाण्यात भिजवून ठेवू शकता। तर आता आपण बांगड्याला मॅरिनेट करायला सुरुवात करूया। तर सर्वप्रथम इथे मी मच्छीला मीठ चोळून घेते, व्यवस्थित असं आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे। तर इथे मी मालवणी बांगडा घेतलेला आहे। बांगड्यांमध्ये सुद्धा 2 प्रकार असतात, एक मालवणी बांगडा आणि खरबा बांगडा। तर खरबा बांगड्याला मधोमध असा एक काटा असतो, वरून हाताला तुम्हाला काटा असा एक काटेसर असा भाग लागतो आणि मालवणी बांगड्याला तसं नसतं। आता मीठ व्यवस्थित असं चोळून घेतल्यानंतर मी इथे लिंबाचा रस ॲड करते। लिंबाचा रस सुद्धा आपण आधी ॲड करायचा, म्हणजे तो आतमध्ये पर्यंत मुरतो आणि आपल्या बांगड्याला खूप छान अशी चव येते। व्यवस्थित असं मी मधून खाच्यांमध्ये सुद्धा मच्छीच्या रस असा लावून घेते, मीठ सुद्धा असं लावून घेते, जेणेकरून आतपर्यंत आपला लिंबाचा रस आणि मीठ आणि सगळे मसाले आतपर्यंत लागतील। आता इथे मी बांगड्याला कोकमाचा आगळ लावते। तुम्हाला जर मालवणी पारंपरिक पद्धतीने जर बांगडा फ्राय करायचा असेल तर तुम्ही नक्की कोकमाचा आगळ लावा, त्याने आपल्या मच्छीला एक वेगळी चव येते। कोकम व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे। माझ्याकडे इथे कोकमाचा आगळ नव्हता, गावी आपल्या सगळ्यांकडे कोकमाचा आगळ असतो आणि कोकमाचा आगळ नसल्यामुळे मी कोकम कोमट पाण्यात भिजवून ठेवले होते आणि म्हणून मी तो व्यवस्थित असा चोळून घेते, त्याच्यामुळे प्रॉपर आपला जो आगळ आहे तो मच्छीला लागेल। तर आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला तो आपण आपल्या बांगड्याला लावून घेणार आहोत। तर व्यवस्थित असा आपल्याला मसाला पूर्ण बांगड्यांना वरून घालून लावून घ्यायचा आहे। जिथे आपण बांगडा कट केलेला तिथे सुद्धा आपल्याला मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, तरच आपल्या बांगड्याला एक छान अशी चव येईल। तर इथे आपल्या मच्छीला प्रॉपर असा मसाला लागलेला आहे। आता आपण याला एक 10 ते 15 मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया। तर इथे बांगडा मॅरिनेट होईपर्यंत इथे मी बांगडा फ्राय करण्यासाठी कोटिंग तयार करायला घेतलेला आहे। तर त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि बारीक रवा घेतलेला आहे। शक्यतो बारीकच रवा घ्या आणि काही लोक बेसनसुद्धा यूज करतात, पण गावी मालवणी पद्धतीने करताना तांदळाचं पीठ आणि रवा तुम्ही नक्की घ्या, त्याने खूप क्रिस्पीपणा आपल्या बांगड्याला येतो आणि चवीलासुद्धा ते छान लागतो। तर एक 10-15 मिनटं झालेली आहेत। आता मी बांगडा फ्राय करायला घेते। तर आता मी पूर्ण बांगड्याला कोटिंग करून घेणार आहे। तर व्यवस्थित आपल्याला सगळ्या दोन्ही साईडने रवा आणि तांदळाचं पीठ जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे बांगड्याला। तर इथे बांगडा आपला व्यवस्थित कोट झालेला आहे। आता आपण फ्राय करायला सुरुवात करूया। तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, तेल चांगलं गरम करून घ्या। आता याच्यामध्ये मी जे चॉप केलेले लसूण होता तो ॲड करत आहे, याने खूप छान असा फ्लेवर येतो। तुम्हाला नाही ॲड करा, तुम्ही हा ऑप्शनल आहे, नाही ॲड केला तरीही चालेल। थोडीशी कोथिंबीर ॲड करते, त्याने खूप सुंदर असा सुगंध येतो। मला फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायला खूप आवडतं, त्याने खूप छान अशी फ्लेवर येतो आपल्या कुठल्याही भाजीला वगैरे। तर तेल गरम झालेलं आहे। आता मी याच्यावर मच्छी ॲड करते। तेल चांगलं गरम झाल्यामुळे मच्छी आपली लवकर व्यवस्थित अशी फ्राय होते। आता
आपल्याला जास्त पलटी नाही मारायची, अगदी एका साईडने भाजली की दुसऱ्या साईडने पलटी मारून घ्यायची आहे. आता पॅन मी व्यवस्थित असं थोडा हलवून घेते, जेणेकरून तेल आहे ते मच्छीच्या प्रॉपर प्रत्येक साईडला लागेल. त्यामुळे मी थोडंसं पॅन हलवून घेतलं आहे. आता एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता मी मच्छीला पलटी मारून घेते. आता इथे मच्छीला मी पलटी मारून घेतलेली आहे. आता ह्या साईडने सुद्धा आपल्याला एक 2 ते 3 मिनटं मच्छी प्रॉपर फ्राय करून घ्यायची आहे. तर एक 2 ते 3 मिनटं झालेली आहे. आता पुन्हा एकदा मी एक पलटी मारून घेते मच्छीला आणि ह्या साईडने सुद्धा पुन्हा एकदा एखाद मिनटं मी फ्राय करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असा आपल्या मच्छीला कलर आलेला आहे आणि इथे आपला बांगडा फ्राय रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला मालवणी बांगडा फ्राय कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. धन्यवाद.